छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त तालुक्यातील वरवटी येथे प्राध्यापक पंजाबराव येडे यांचे व्याख्यान संपन्न. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची प्रमुख उपस्थिती. आज बीड तालुक्यातील मोजे वरवटी येथे शंभूराजे जन्मोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी व्याख्यानकार प्राध्यापक पंजाबराव येडे सर यांचे व्याख्यान झाले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांनी उपस्थित राहून शिवप्रेमींना जन्मोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी त्यांच्या समवेत बीड बाजार समितीचे संचालक गणेश बाप्पा उगले, दिनकर नवले, बापूराव नवले, राजेश शिंदे, बापूसाहेब शिंदे, अनिल घुमरे, मोहन गवते, हनुमान खोटे, सुगंध पाठक, विशाल कोटुळे, शहादेव कोटुळे, नंदू साळुंखे, लखन शिंदे, ओंकार कोटुळे, सचिन शिंदे यांच्यासह गावातील गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.